शिर्डीतील वॉर्ड क्रमांक 14 मधील भूमिगत गटार कामाचा शिर्डी नगरपंचायतचे नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर, उपनगराध्यक्ष सचिन कोते, मुख्याधिकारी काकासाहेब डोईफोडे, माजी उपनगराध्यक्ष विजय जगताप आदींसह मान्यवरांच्या उपस्थितीत शुभारंभ आज करण्यात आलाय. या प्रसंगी नगरसेवक दत्तात्रय कोते यांच्या माध्यमातून प्रभागात चांगले विकास कामे होत असल्याचे नगराध्यक्ष गोंदकर यांनी सांगितलंय. वॉर्ड क्रमांक 14 मध्ये या वॉर्डचे नगरसेवक माननीय दत्तात्रय कोते यांच्या वॉर्डमध्ये भूमिगत गटर शुभारंभ आता आज या ठिकाणी झाला आणि या कार्यक्रमासाठी भारतीय जनता पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष ज्ञानेश्वरबाबा गोंदकर, त्याचप्रमाणे विलासबाबा कोते, शिवसेनेचे आमचे मित्र विजय जगताप, त्याचप्रमाणे शेजल भाऊसाहेब उपाध्यक्ष, आमचे नगर परिषदेचे उपाध्यक्ष माननीय सचिन भाऊ कोते, श्रीनगर पंचायतचे मुख्य अधिकारी काकासाहेब डोईफोडे, गणेश सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन आणि भाजपचे नेते माननीय प्रतापराव जगताप, या प्रभागाचे सर्व नागरिक आमचे सचिन सोनवणे, अप्पा निंबाळकर, त्याचप्रमाणे उमाप आणि या ठिकाणच्या महिला वर्ग आणि बाकीचे उपस्थित नागरिक, अतिशय चांगलं काम या दत्तात्रय कोतेंच्या प्रभागात होत आहे आणि त्याचा शुभारंभ झाला. आताच एक काँक्रीटचा रोड या ठिकाणी झालेला आहे, अतिशय उत्कृष्ट दर्जाचं काम त्या रस्त्याचं झालेलं आहे आणि 17 तारखेला त्याचं लोकार्पण आपण करणार आहोत. अतिशय सुंदर काम या प्रभागात चालू आहे. त्याचप्रमाणे शहरामध्ये अनेक विषय आपण नव्याने करत आहोत. आमची नियुक्ती झाली सचिन कोते आणि आमची नियुक्ती झाली, सर्वांचं मार्गदर्शन घेऊन माननीय आमदार राधाकृष्ण विखे पाटलांचं मार्गदर्शन घेऊन सहकार्य घेऊन आपण शहरामध्ये अनेक चांगली कामं करणार आहोत आणि या ठिकाणी आज आम्हाला या दत्तात्रय कोतेंच्या वॉर्डमध्ये सगळ्या नागरिकांनी आमचा सन्मान केला, मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि अतिशय चांगलं काम पुन्हा आम्ही या ठिकाणी करू एवढी खात्री देतो. मान्यवरांच्या हस्ते नारळ फोडून कामाचा शुभारंभ करण्यात आला असून या प्रसंगी प्रभागातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. नगरसेवक दत्तात्रय कोते यांनी प्रभागात यापूर्वी विकास कामे मार्गी लावले असून शेवटच्या या वर्षात उर्वरित कामांना प्राधान्य देऊन ते करणार असल्याचं सांगितलंय. आज या दत्तकिरण कॉलनीच्या भूमिगत गटारीच्या लोक उद्घाटनासाठी माननीय नूतन नगराध्यक्ष शिवाजीराजे गोंदकर, उपनगराध्यक्ष हरिश्चंद्रजी कोते पाटील, तसेच नगरपंचायतचे मुख्याधिकारी काकासाहेब डोईफोडे, राहता तालुका भाजपाचे अध्यक्ष ज्ञानेश्वरबाबा गोंदकर पाटील, विलासबाबा कोते पाटील, गणेश सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन प्रतापराव जगताप पाटील, शिवसेनेचे नेते विजयराव जगताप पाटील, ॲडव्होकेट अनिलजी शेजवळ व या ठिकाणचे असलेले सर्व नागरिक व या परिसरातील सर्व वार्डातील सर्वच नागरिक महिला पुरुष या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांचे माझ्या वतीने व माझ्या मनसे पक्षाच्या वतीने मी आभार मानतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो की या नवीन वर्षात मी संकल्प केलेला आहे की जेवढे राहिलेले काम आहे तेवढे पूर्ण करण्याचा नक्की प्रयत्न करेन आणि या जनतेची मनापासून सेवा करत राहील. प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, ओएस न्यूज, शिर्डी.